नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा कॉफी सोप घरच्या घरी कसा बनवायचा ते बघणार आहोत। कॉफी आपण नेहमी पितो, पण हीच जर कॉफी आपण त्वचेसाठी वापरली तर तिचे खूप असे फायदे आपल्याला मिळणार आहेत। कॉफीमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज खूप असतात, त्यामुळे जर हे त्वचेसाठी आपण वापरलं तर आपली त्वचा जी आहे ती खूप सुंदर अशी होते, ती एकदम ब्राईट होते। जर तुम्हाला पिंपलचा वगैरे त्रास असेल तर तो एकदम कमी होतो आणि एकदम त्वचा एकदम नितळ आणि सुंदर होते। तर हा आपण घरगुती पद्धतीमध्ये कॉफी सोप बनवलेला आहे। किती सुंदर सोप झालेला आहे तुम्ही बघू शकता आणि त्याचा रिझल्ट पण बघू शकता। मी इथे तुम्हाला हात धुवून दाखवलेले आहेत। माझे हात एकदम स्वच्छ आणि थोडेसे ब्राईट, मस्त असे ब्राईट झालेले आहेत। तर हा सुंदर असा कॉफी सोप आपण घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत। कॉफी तर सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असते, तर असा सुंदर असा हा कॉफी सोप कसा बनवायचा तर ते आता आपण बघूया। तर इथं मी हा 100 ग्रॅम सोप बेस घेतलेला आहे। मिशोवर हे सोप बेस इझिली अवेलेबल आहे, तुम्ही तिथून हा ऑर्डर करू शकता। तर त्याचे मी असे एकदम पातळ असे तुकडे करून घेतलेले आहेत। तुम्ही याला किसणीवर किसून सुद्धा घेऊ शकता। तुम्हाला सोप बेस जर वापरायचा नसेल तर तुम्ही याच्याऐवजी पिअर्स सोप असतो प्लेन, तर तो वापरू शकता। तर सोप बेस आहे तो कापून झालेला आहे। आता दुसऱ्या एका भांड्यामध्ये मी हे 2 चमचे कॉफी घेतलेली आहेत। आपला 100 ग्रॅम सोप बेस आहे म्हणून मी हे 2 चमचे कॉफी घेतलेली आहे। मध्यम पोहे खाण्याचा चमचा आहे हा, आणि त्याच चमच्याने मी 1 चमचा इथं खोबरेल तेल घेतलेला आहे। खोबरेल तेलामुळे आपला जो हा सोप आहे तो खूप असा मॉइश्चराइज असा छान असा राहणार आहे, तो असा कुठं कोरडा वगैरे होणार नाही आहे। आणि त्याच्यानंतर मी दुसरा महत्त्वाचा घटक याच्यामध्ये घातला आहे, तो म्हणजे हनी। तर जेवढी कॉफी घेतली तेवढीच मी याच्यामध्ये हनी म्हणजे मध घालणार आहे। मध पण आपल्या त्वचेसाठी अत्यंत उपयोगी आहे, खूप चांगला मॉइश्चरायझर आहे मध, आणि त्याच्यामध्ये इतके चांगले प्रॉपर्टीज आहेत की आपली त्वचा एकदम छान नितळ अशी मस्त होते। त्यामुळे मध आवर्जून घाला। त्याच्यानंतर विटॅमिन ईच्या कॅप्सूल आहेत, त्याच्यापैकी 1 कॅप्सूल मी इथं वापरणार आहे। मेडिकलमध्ये अगदी आरामात ह्या विटॅमिन ईच्या कॅप्सूल मिळतात। विटॅमिन ई जी आहे ती पण आपल्या त्वचेसाठी खूप उपयुक्त असा घटक आहे, त्यामुळे खूप चांगले घटक आपण याच्यामध्ये घातलेले आहेत। आता हे छान अगदी सगळं एकत्र करून घ्यायचं आहे आपल्याला। एकदम सोपी पद्धत आहे सोप बनवण्याची, एकदम इझिली बनतो। असा बनवून ठेवायचा म्हणजे रोज रोज आपल्याला कॉफी घेऊन ती वापरण्याची गरज होत नाही। सरळ सोप वापरला तरी आपलं काम होऊन जातं। आता त्याच्यामध्ये हे जे आपण तुकडे करून ठेवलेले आहेत सोप बेसचे, तर ते घालायचे आहे। एकदम झटपट होतो हा, जास्त वेळ पण या सोपला बनवायला लागत नाही। आणि आता काय करायचं आहे तर हे आपल्याला आता डबल बॉयलर मेथडने आता हे मेल्ट करून घ्यायचं आहे। म्हणजे काय करायचं आहे तर एका भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे। पाणी चांगलं उकळलं किंवा चांगलं गरम झालं की हे भांडं आहे ते त्याच्यावर ते ठेवायचं आहे, आणि आपल्याला हा जो सोप बेस आहे तो मेल्ट होईपर्यंत छान अगदी हे एकत्र करून घ्यायचं आहे। अगदी 1 ते 2 मिनटामध्ये हा मेल्ट व्हायला सुरुवात होतं आहे, आणि बघू शकता हे बघा मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे। सतत मिक्स करत राहायचं आणि हे आपल्याला पूर्ण सोप बेस मेल्ट होईपर्यंत हे छान एकत्र करून घ्यायचं आहे। तुम्ही ही प्रोसेस जी आहे ती मायक्रोवेव्हमध्ये सुद्धा करू शकता। सरळ हे जे भांडं आहे तर ते मायक्रोवेव्हमध्ये ठेवून तुम्ही हा सोप बेस जो आहे तो मेल्ट करून घेऊ शकता। तर मिक्स करून घ्यायचं आणि 1 ते 2 मिनटामध्ये हा जो सोप बेस आहे तो पूर्णपणे वितळून जाईल, पूर्ण मेल्ट होईल। हे बघा पूर्ण मेल्ट झालेला आहे। पूर्ण मेल्ट करून घ्यायचा, नंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा, आणि नंतर मग हे जे मोल्ड आहेत तर हे सोपचे मोल्ड आहेत ते मिशोवर इझिली अवेलेबल आहेत, तुम्ही ते ऑर्डर करू शकता। तर तोच मोल्ड मी घेतलेला आहे आणि त्या 2 मोल्डमध्ये मी हे मिश्रण जे आहे ते ओतलेलं आहे। लगेच ओतायचं, ही स्टेप फार महत्त्वाची आहे। गॅस बंद झाला की इथं मोल्डमध्ये हे लगेच ओतून घ्यायचं, कारण हे लगेच ड्राय होतं, त्यामुळे गरम असेपर्यंत लगेच हे मोल्डमध्ये ओतून घ्यायचं। तुम्हाला जर मोल्ड वापरायचा नसेल तर आईस्क्रीमचे जे कप असतात तर ते धुवून स्वच्छ करून कोरडे करून त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही हे ओतू शकता। तर एक 4 ते 5 तास हे असंच ठेवून द्यायचं आहे। 4 ते 5 तासानंतर हे मस्त एकदम सेट होतात, पूर्ण गार होतात, आणि बघू शकता आपला मस्त असा हा साबण तयार झालेला आहे। कॉफी सोप इथं तयार झालेला आहे। किती छान कॉफी सोप तयार झालेला आहे तुम्ही बघू शकता। आणि किती बनवायला सोपं आहे ते तर तुम्ही बघितलेलंच आहे। एकदम सोपं आहे पण तितकाच उपयोगी आहे, त्वचेसाठी एकदम सुंदर आहे। वापरून बघा हा साबण, खूप छान असे मस्त तुम्हाला रिझल्ट मिळतील। तुमचा चेहरा छान अगदी उजळेल, त्या चेहऱ्यावर कुठे डाग असतील तर ते कमी होतील, पिंपल्स असतील तर ते पण कमी होतील। नक्की वापरून बघा।
महागडं एखादं फेशियल करण्यापेक्षा, ब्युटी पार्लरमध्ये जाऊन एखादं महागडं फेशियल करण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी असे सोप वापरून बघा, तुम्हाला रिझल्ट खूप छान मिळतील. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण हे घरच्या घरी कॉफी सोप हा बनवलेला आहे. किती छान झालेला आहे बघू शकता. आणि खूप दिवस टिकतात. इथं कुठेही आपण पाणी वगैरे वापरलेलं नाही आहे, त्यामुळे बराच काळ हे सोप आरामात टिकतात. तर तुम्ही असे सोप बनवून बघा. तुम्हाला हा कॉफी सोपचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.